आसगावच्या प्रत्येक घरात रडण्याचा आवाज. आंबेनळी घाटात एकाच गल्लीतल्या 5 तरुणांचा मृत्यू. अख्खं गाव सुन्न. रायगडच्या आंबेनळी घाटातून एक अत्यंत दुर्दैवी आणि मन पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. आंबेनळी घाटात भीषण अपघातात स्कॉर्पिओ तब्बल 1200 फूट खोल दरीत कोसळली. यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला. या भीषण अपघातात सातारा तालुक्यातील आसगाव गावातील 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे 5 जण एकाच गावातील एकाच रस्त्यावर राहणारे होते आणि त्यामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. गावातील प्रत्येक घरात सध्या रडण्याचे आवाज ऐकू येत आहेत. महिलांचा हंबरडा, नातेवाईकांचा आक्रोश आणि सुन्न झालेली गावकऱ्यांची मनस्थिती हे दृश्य अत्यंत हृदयद्रावक आहे. परंतु या गावातील गावकरी आणि या कुटुंबातील सदस्यांनी या झालेल्या घटनेमध्ये शासनाला जबाबदार ठरवलं आहे. रस्त्याला संरक्षण कठडे नसल्यामुळे ही दुर्दैवी घटना झाल्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत आणि त्याच पद्धतीने मृत्यू झालेल्या युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक आधार शासनाने द्यावे अशी अपेक्षा यावेळेस व्यक्त केली जाते आहे. या दुर्घटनेत 8 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघातग्रस्त युवकांमध्ये 5 जण युवक हे आसगाव तालुका सातारा जिल्हा सातारा येथील रहिवासी असून 2 युवक मरढी या गावातील असून एक व्यक्ती पण खटाव येथील आहे. मृतांमध्ये महेश अनिल पवार वय वर्ष 25, आदित्य अशोक साळुंखे वय वर्ष 21, रितेश राजेंद्र लोखंडे वय वर्ष 25, सुहास जितेंद्र लोखंडे वय वर्ष 20, अंश समीर चव्हाण वय वर्ष 18, उत्कर्ष आनंद शिंगटे वय वर्ष 21, प्रवीण अभिमन्यू शिंगटे वय वर्ष 25 आणि संदीप काटकर वय वर्ष 35 यांचा समावेश असल्याची माहिती समोर येते. ब्युरो रिपोर्ट SVN मराठी, सातारा, आसगाव.